सावंतवाडी नगर परिषदेची निवडणूक होते। संपूर्ण सिंधुदुर्ग कोकणासहित महाराष्ट्राचं लक्ष हे सावंतवाडी नगर परिषदेच्या निवडणुकीकडे लागून राहिलं। त्याचं कारणही तसंच आहे। राजघराणं जे आहे ते नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीमध्ये निवडणुकीच्या रिंगणात उतरलंय। प्रभाग क्रमांक 2चे उमेदवार आणि ज्यांनी खऱ्या अर्थाने सावंतवाडी शहराला विकासाची ओळख करून दिली असं व्यक्तिमत्व अर्थात माजी नगराध्यक्ष स्वतः बबनराव साळगावकर आपल्या सोबतीला आहेत। बबनराव साळगावकर साहेब, खरं तर ना खूप वर्षानंतर पुन्हा एकदा तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरला। सर्वांमध्ये उत्साह दिसतोय, चैतन्य दिसतोय, कसा प्रतिसाद भेटतोय? सगळीकडे गेल्यानंतर चांगलं स्वागत होत आहे। लोक प्रचंड उत्साहाने सामोरे जात आहेत। संपूर्ण शहरामध्ये गेल्यानंतर एक असं वातावरण आहे की जाणता, अनुभवी आणि ज्यांना नगरपरिषदेची प्रत्येक खडाखडा माहिती असलेला एक व्यक्ती नगरपरिषदेत जावी अशी संपूर्ण सावंतवाडी शहरवासियांची इच्छा आहे। आणि प्रभागामध्ये मी त्या 5 वेळा निवडून गेलो। चांगला प्रभाव त्या ठिकाणी आहेच। त्याचबरोबर माझ्यासोबत असलेल्या श्रद्धाराणी सुनीता पेडणेकर याही चांगल्या मताने त्या भागामध्ये आम्ही निवडून आलो आहोत। बबनराव, खरं तर विकासाची खरी ओळख सावंतवाडी शहराला आपल्या कार्यकाळात झालेली होती। काय नेमकं आता पुढे नियोजन ठेवलेलं आहे? कशा पद्धतीने सावंतवाडीमध्ये एकूणच विकासाचा आराखडा हा सर्वांना पाहिला? आपण आमचा जो वचननामा बघितला आहे, भारतीय जनता पक्षाने दिला आहे, तो अत्यंत असा सर्वसमावेशक वचननामा आहे। त्याच्या वचननाम्यामध्ये प्रत्येक समाजाला, प्रत्येक घटकाला, महिला विषयक असेल तर प्रत्येकाला आम्ही त्यामध्ये सहभागी करून आम्ही त्या अजेंड्याप्रमाणे काम करतो आहोत। आणि भविष्याच्या काळामध्ये कोणी जरी म्हटलं की लक्ष्मीची पावलं तुमच्या घराघरामध्ये उमटतील, परंतु खरं सांगायचं झालं तर लक्ष्मीची पावलं जे पंचम खेमराज महाविद्यालय सावंतवाडी शहरामध्ये श्रीमंत शिवरामराजे भोसले यांनी निर्माण केल्यानंतर आमची इथली जी मुलं, आता मुलं म्हणता येणार नाही, परंतु अनेक पिढ्या त्या ठिकाणी शैक्षणिक क्षेत्रामध्ये अनेक पिढ्या शिक्षण घेतलंय आणि खऱ्या अर्थानं लक्ष्मीची पावलं शिवरामराजे भोसले यांनी त्या काळापासून सुरू केली आणि त्यामुळे इथल्या घरामध्ये लक्ष्मीची पावलं उमटली आणि आता अजूनही ती उमटत आहे। बबनराव, मला खरं तर ना आपण तर त्या निमित्तानं राजघराण्याचे ऋण फेडण्याचे क्षण आपल्याला संपूर्ण सावंतवाडी असे जनतेला मिळत आहेत। त्यामुळे लोकांनी तो ऋण मतदानाच्या रूपाने श्रद्धाराजे यांना मतदान करून व्यक्त करावं असं मी आव्हान त्या ठिकाणी करतो आहे। बबनराव, खरं तर आपण एक ज्येष्ठ लोकप्रतिनिधी आहात। आपला अनुभव आज सावंतवाडीसाठी तितकाच महत्त्वाचा आहे आणि आता आपण नगरसेवक पदाच्या पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात आहात। मला खरं तर तुमच्याकडनं एवढंच जाणून घ्यायचं आहे प्रामुख्यानं, विरोधी पॅनल आणि भाजपाचं पॅनल याच्यात नेमकं काय फरक आहे? मी ह्या विषयावरती जात नाही, परंतु आम्ही एक असं सक्षम पॅनल दिलं आहे। त्यामध्ये उच्च शिक्षित आहेत, वकील आहेत, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करणारे आहेत, स्वतः श्रद्धाराजे ह्या वेल एज्युकेटेड आहेत आणि संपूर्ण पॅनल बघितलं तर आमचं पॅनल एक दर्जेदार पॅनलने काम करू शकेल आणि ज्यांची नाळ जनतेशी जोडली गेली आहे असं पॅनल आम्ही दिलेलं आहे। खरं तर श्रद्धाराजे भोसलेंबाबत बबनरावांचं एकूणच प्रेडिक्शन काय आहे हे सर्वांना जाणून घ्यायचं आहे। श्रद्धाराजे इतरांपेक्षा उजवे का वाटतात? काल तुम्ही बघितलंय की त्या राजघराण्याच्या आहेतच, परंतु गेले 8 दिवस त्या सतत ज्या पद्धतीने लोकांना सामोरं जात आहेत तर बघितल्यानंतर त्यांना जनतेत जाऊन काम करायचं आहे। आणि जे माझ्या पूर्वजांनी म्हणजे संस्थांचे बापूसाहेब महाराज असतील, राजाराम महाराज असतील किंवा शिवरामराजे भोसले ह्यांनी जनतेमध्ये जाऊन जसं काम केलं त्या पद्धतीचं जनतेमध्ये जाऊन काम करण्याची त्यांची इच्छा आहे आणि खऱ्या अर्थानं त्या सामोरं जात आहेत, त्यांना ते यश मिळेल। बबनराव, खरं तर विकासाचा कुठला अजेंडा घेऊन आपण सर्व सावंतवाडीकरांसमोर जात आहे? काय नेमक्या समस्या सावंतवाडीमध्ये होत्या ज्या सोडवण्यासाठी सावंतवाडीकरांनी आपल्याला साथ द्यावी असं त्यांना आवाहन करणार? नगर परिषदेची कसे असते की नगर परिषदेमध्ये प्रत्येक घराघरातील छोटी छोटी कामं असतात आणि नगरसेवकांनी करावी ही लोकांची अपेक्षा असते। हे करत असताना एखाद्याच्या लक्षात एखाद्याच्या घराच्या समोरचा जर गटर्स भरलेला गटर असेल आणि तो भरलेला असेल तर ती त्याच्यासाठी जागतिक समस्या असते।
जगाची समस्या की तो काढला गेला नाही त्याची दुर्गंधी, तर ती जर पटकन काढली गेली तर तो समाधान पावतो आणि खऱ्या अर्थानं त्याच्या चेहऱ्यावरती एक वेगळा आनंद मिळतो. हे करत असतानाच नगरपरिषदेचा आम्ही विकासाचा अजेंडा घेतल्यानंतर लोकांच्या महिलांच्या रोजगाराचा एक विशेष प्रयत्न आपले या ठिकाणी राहतील. त्याचबरोबर तुम्ही बघा आमचा जो वचननामा आहे त्याच्यामध्ये एक पहिला विषय आहे तो म्हणजे सेंट्रलाइज ड्रेनेज सिस्टीम. हा मी हायलाईट करतो की गेले कित्येक वर्ष या शहरामध्ये ड्रेनेज सिस्टीमवरती विचार केला गेला नाही. आम्ही पण त्या ठिकाणी प्राकर्षाने त्या ठिकाणी मांडत होतो, परंतु दुर्लक्षित केले गेले किंवा फंड उपलब्ध झाला नाही. परंतु पुढच्या काळामध्ये जर हा या ड्रेनेजचा प्रश्न मिटला नाही तर आज जवळजवळ 60 ते 70% विहीर ड्रेनेजच्या पाणी जात असल्यामुळे खराब झाला आहे आणि जो पाण्याचा साठा आहे तो भविष्यामध्ये नष्ट होईल. त्यासाठी सर्वप्रथम पहिल्यांदा ड्रेनेजची सेटलाइट ड्रेनेज सावंतवाडी नगरपरिषदेमध्ये करण्यासाठी आम्ही विशेष प्रयत्न करतो. खरं तर भाजपाचे प्रदेशाध्यक्ष असतील आणि सिंधुदुर्गचे पालकमंत्री असतील या दोघांचाही वरदहस्त जो आहे तो सावंतवाडीला लाभलाय. खरंच सावंतवाडीमध्ये त्यामुळे विजय जो आहे तो सुकर होईल असं वाटतंय बघून. निश्चितच आता 2 प्रश्न पुन्हा या ठिकाणी मांडतोय की शिरशिंगे जे धरण आहे सावंतवाडी शहराला शिरशिंगे धरण जर पूर्ण झालं तर सावंतवाडीला 24/7 म्हणजे 24 तास पाणी उपलब्ध होऊ शकतं. गेली 20 वर्षापूर्वी म्हणजे शिवराम दळवी असताना त्याची भूमिपूजन झालं. त्याच्यानंतरच्या काळामध्ये या ठिकाणी लक्ष दिला गेला नाही आणि वनसंध्येमुळे हा प्रश्न रखडला. जर वनसंध्येचा जो प्रश्न आहे तर भोपाळमध्ये त्यांच्या फॉरेस्टच्या संदर्भात त्यांचं एक मोठं कार्यालय आहे. याकडे प्रस्ताव सादर करावा लागेल आणि संपूर्ण महाराष्ट्र शासनाची कुठेतरी जमीन ती वर्ग करावी लागते. ती वर्ग केल्यानंतर तो प्रश्न मिटू शकतो. आणि नितेश राणे साहेबांची मी त्या दिवशी त्यांच्याशी चर्चा केली. बबन म्हणाले की आपण हा प्रश्न लवकरात लवकर मिटून ते धरण कसं पूर्ण होईल याच्याकडे लक्ष देऊन ही माझी जबाबदारी आहे असं त्यांनी मला सांगितलं. आणि ते धरण पूर्ण झालं तर सावंतवाडीच्या पुढच्या 5 वर्षामध्ये 24 तास पाणी होऊ शकतं. सर खरं तर अजून एक महत्त्वाचा राजकीय प्रश्न या अनुषंगाने मला विचारायचा आहे. सावंतवाडीचा नेतृत्व आहे भाजपाचे युवा नेते विशाल परब अपक्ष उभे होते विधानसभेला. 35,000 दरम्यान त्यांना एकूणच अपक्ष उभे असतानाही मतं भेटली. विशाल परब यांचा करिश्मा या निवडणुकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये पाहायला भेटेल काय वाटतं? विशाल परब यांच्यावरती प्रतिष्ठित माननीय रवींद्र चव्हाण साहेबांनी विश्वास दाखवलेला आहे आणि विशाल परब एक उभारतं नेतृत्व आहे आणि ते नेतृत्व भविष्यामध्ये चांगलं काम करून ह्या भागामध्ये संपूर्ण म्हणजे विशाल परब मर्यादित नाही आहेत. ते स्वतः सक्षम आहेत आणि त्या पद्धतीने संपूर्ण जिल्ह्यामध्ये संपूर्ण सावंतवाडी तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांनी यापूर्वी काम केलेलं आहे. सावंतवाडी शहरातील त्यांच्याबाबत आता एक चांगलं असं वलय निर्माण झालं आहे. तरुण पिढी त्यांच्या पाठीमागे आहे आणि त्याचा निश्चितच फायदा हा भाजपच्या पॅनलला होईल. विरोधकांकडनं अगदी नाव घेऊन सांगायचं तर आम्ही देखील त्यावर लिखाण केलं बघा. संजीव परब यांच्याकडनं राजकारणाची बदनामी असेल, भाजपच्या नेत्यांवरती जे काही असतील ते आरोप असतील, अगदी 7-12 चोरीस जाईल, मोती तलावाचा इथपर्यंत पोहोचलेल्या या सगळ्या गोष्टी होते. हे सर्व शिंदे शिवसेनेकडनं सुरू असताना भाजप नेमकं कोणते मुद्दे घेऊन सावंतवाडीकरांसमोर जातं? मी कोणाचं नाव घेणार नाही पण माफ करा की आम्ही विकासाचा मुद्दे घेऊन त्या ठिकाणी जात आहोत आणि विकासाचं मग पुढच्या 5 वर्षामध्ये अत्यंत चांगलं रवींद्र चव्हाण साहेबांनी मला जो विश्वास दिला ते नेहमी बोलत आहेत. ये वतन तेरे हवाले परवा म्हणाले की त्यांनी सांगितलं की त्याचा मोठा पुढे भविष्यातील मोठा याचा विकासात्मक धुरा माझ्यावरती ते टाकतील टाकतील अशी मला खात्री आहे. आणि एक नगरसेवक जरी असलं कसं असतं की माझ्या हातामध्ये सुई जरी असली तरी लढण्याची माझी तयारी आहे. विकासामध्ये लढाई मी त्यावरती करू शकतो आणि माझा अनुभव आहे या शहरावरती संपूर्ण शहरावरती मी अभ्यास केलेला आहे आणि एक रोड मॅप तयार केला आणि त्या रोड मॅपप्रमाणे सुंदर असं शहरामध्ये काम करण्याची जबाबदारी मी घेतो. मी सावंतवाडी शहरवासियांना आवाहन करतो की जसं 2011 ते 2019मध्ये असं छान असं सुंदर शहर केलं. सावंतवाडी संपूर्ण देशामध्ये 64व्या स्थानावर तर भारतामध्ये 64व्या स्थानावरती आहे. त्याच पद्धतीचं काम सुंदर असं काम आणि त्याच्यापेक्षाही पुढे जाऊन जे माननीय मुख्यमंत्री आपले देवेंद्र फडणवीस साहेब आहेत त्यांनी विश्वास दिला आहे की सावंतवाडी शहराला काही कमी पडत दिलं जाणार. त्यामुळे भविष्याचा विकास हा फार मोठा विकास असेल.
अगदी शेवटचा प्रश्न बघूनराव, सर्व सावंतवाडीकरांना काय आवाहन कराल? कारण बघूनराव, आपलं एकंदरीत जो काम आहे ते फक्त एका प्रभागापुरतं मर्यादित नाहीये. त्यामुळे आपण फक्त एका प्रभागाचे उमेदवार नसून संपूर्ण या सावंतवाडी शहराचे उमेदवार आहात असं सावंतवाडीमध्ये बोललं जातं. या सर्व सावंतवाडीकरांना नेमकं काय आवाहन करा? मी सावंतवाडीकरांना आवाहन करेन की ज्यावेळी श्रद्धाराजे त्या ठिकाणी निवडून तुम्ही देत असताना संपूर्ण सावंतवाडी शहरातील प्रत्येक नगरसेवक हा भारतीय जनता पक्षाचा असावा. कारण त्या ठिकाणी चांगलं बहुमत मिळाल्यानंतर चांगलं असं काम त्या ठिकाणी करू. मी ज्यावेळी पहिला लग्नात येतो त्यावेळी 17पैकी 17 लोकांनी निवडून दिली. पण हे देत असताना भ्रष्टाचार विरहित कारभार आम्ही त्या ठिकाणी केला. कुणालाही तिथं बोट ठेवण्याची जागा ठेवली नाही की त्यांनी इथं भ्रष्टाचार झाला म्हणून सांगू शकले नाही. कारण 17पैकी 17 असल्यानंतर आम्ही वाटेल तो ठराव मंजूर करून देऊ शकलो असतो, वाटेल तसा कारभार करू शकलो असतो. परंतु 19 ते 19, 11 ते 19 या कालावधीमध्ये कुठच्याही प्रकारचा भ्रष्टाचाराचं त्या ठिकाणी गालबोट लागलेलं नाही. आणि सावंतवाडीकरांचं माझ्यावरती फार प्रेम आहे आणि सावंतवाडी पुढे घेऊन जाण्यासाठी माझा जो अनुभव आहे त्या अनुभवाचा वापर करून सावंतवाडीला चांगल्या स्तरावरती आणण्याचा प्रयत्न करेन. बबनराव, आमच्या कोकणशाही टीमकडनं अगदी मनपूर्वक शुभेच्छा आहेत आपल्या पुढील वाटचालीला. कारण अगदी सुरुवातीला बोलल्याप्रमाणे सर्व सावंतवाडीकरांनी आपल्या कार्यकाळात विकासाची व्याख्या सांगली, विकास नेमका काय असतो तो ओळखला आणि अनुभवला देखील. त्यामुळे आपल्या पुढच्या टर्मसाठी आता पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आम्ही असेच धन्यवाद. आम्ही असेच उमेदवारांपर्यंत पोहोचणार आहोत, त्यांचे विजन समजून घेणार आहोत. त्यासाठीच आपण मात्र कुठे जाऊ नका. पाहत राहा चॅनल कोकणच्या समृद्धीचं कोकण. धन्यवाद.